नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की वर्डप्रेसमध्ये आपल्याला कशा पद्धतीने नवीन युजर ॲड करायचा आहे. आपली ही वेबसाईट आहे न्यूज पोर्टल. तर न्यूज पोर्टलमध्ये आपल्याला न्यूज रिपोर्टर अपॉइंट करायचे आहेत. म्हणजे न्यूज रिपोर्टरला आपल्याला एक डॅशबोर्ड द्यायचा, एक ॲडमिन पॅनल द्यायचा. त्यातनं ते त्यांच्या स्वतःच्या न्यूज वेबसाईटमध्ये टाकू शकतात. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण डॅशबोर्डला ओपन करायचा ॲडमिन पॅनल. ॲडमिन पॅनल ओपन केल्यानंतर आपल्याला इथे लेफ्ट साईडला प्लग युजर्स दिसेल. युजर्स दिसल्यानंतर इथे ॲड युजर्सवरती क्लिक करायचं. ॲड युजर्सवरती क्लिक केल्यानंतर युजर नेम म्हणजे ज्यांना आपल्याला युजर करायचं आहे त्यांचा युजर नेम काय असायला हवं ते आपण इथून टाकायचं आहे. ठीक आहे. युजर नेम टाकल्यानंतर ईमेल, त्यांचा ईमेल ॲड्रेस आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर फर्स्ट नेम टाकायचं आहे, आपल्याला लास्ट नेम टाकायचं आहे. वेबसाईट असेल तर टाका, नसेल तर टाकू नका, आवश्यकता नाही. त्यानंतर पासवर्ड, तर शो पासवर्ड करायचा आणि हा जो पासवर्ड दिलेला आहे हा डिफॉल्ट पासवर्ड आहे, तर हा रिमूव्ह करायचा आणि या जागेवर कुठलाही नवीन तुम्ही पासवर्ड टाकू शकता. आता सध्या मी एक एक्झाम्पल टाकून दाखवतो तुम्हाला. तर असा कोणताही पासवर्ड तुम्ही इथे टाकू शकता. ठीक आहे. तो पासवर्ड टाकल्यानंतर सेंड युजर नोटिफिकेशन, तर इथे राईट चेकबॉक्स करायचा आहे. त्यानंतर रोल, तर रोल आपल्याला कोणता घ्यायचा आहे, तर आपल्याला रिपोर्टर अपॉइंट करायचे. तर मग इथे रिपोर्टर रोल सिलेक्ट करायचा. रिपोर्टर रोल सिलेक्ट केल्यानंतर इथे ऑदर रोलला पण तुम्ही रिपोर्टरच सिलेक्ट करा, दुसरं काहीच करू नका. आणि ॲड युजर म्हणायचं फक्त. झालं. ॲड युजर झाल्यानंतर ज्यावेळेस कोणालाही लॉग इन करायचं असेल डॅशबोर्डमध्ये तर त्यांना सर्वप्रथम आपल्या डॅशबोर्डला जावं लागेल. तर कशा पद्धतीने त्यांना लॉग इनला जायचं ते एक मी सांगतो. महाराष्ट्र news.com/admin अशा पद्धतीने त्यांना एंटर करायचं आहे. महाराष्ट्रnews.com/admin असं एंटर करायचं. एंटर झाल्यानंतर तुम्हाला असा व्ह्यू डॅशबोर्ड दिसेल. ज्या ठिकाणी आपण त्यांचा युजर नेम आणि पासवर्ड टाकला होता तोच युजर नेम पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर लॉग इन म्हणायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन म्हणाल त्यावेळेस ते वेबसाईटमध्ये लॉग इन होतील. ठीक आहे. आता मी लॉग इन करून दाखवतो. ठीक आहे. आता लॉग इन झाल्यानंतर ज्या काही मला न्यूज वगैरे टाकायच्या आहेत तर न्यूज टाकण्यासाठी मला पोस्टवरती यायचं आहे. पोस्टवरती आल्यानंतर ॲड न्यूवरती क्लिक करायचं आणि त्यावेळेस मी तिथनं मला जी न्यूज टाकायची ती मी न्यूज तिकडनं टाकू शकतो. ॲड न्यूवरती येईल मी. इथे जे न्यूज मला टाकायची त्या न्यूजचं टायटल इथे टाकायचं. हे टायटल वेबसाईटची जी लिंक असेल महाराष्ट्रnews.com/औरंगाबाद, पुणे, मुंबई, तर तशा पद्धतीने तुम्हाला इथं त्या न्यूजचं जे काही असेल ती न्यूज कशाचं रिलेटेड आहे, शैक्षणिक, एज्युकेशनल, ते तुम्ही युनिक टायटल इथं टाकायचं आहे. प्रत्येक वेळेस युनिक असायला हवं. आणि त्यावेळेस तुम्ही टायटल टाकाल तर त्यावेळेस समजा जसं की आता मी इथे मी आता इथे असा टाकलेला आहे. ठीक आहे. पुणे टुडे ब्रेकिंग न्यूज PCMC ह्या पद्धतीने टायटल टाकल्यानंतर इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, मराठीत नाही टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जी न्यूज तुम्हाला टाकायची त्या न्यूजबद्दल पूर्ण डिस्क्रिप्शन इथे ॲड करायचं आहे. जसं तुम्हाला इथे इमेज ॲड करायची असेल तर ॲड मीडिया करायचं आणि इथे इमेज ॲड करायची. बाकी टेक्स्ट बोल्ड करायचं आहे, बोल्ड आहे, इटॅलिक आहे. तुम्हाला जर बुलेट घ्यायचं तर बुलेट आहे, नंबरिंग आहे, क्वेश्चन ब्रॅकेट्स आहे, कलरिंग जर करायचं आहे, टेक्स्ट कलरिंग करायचं आहे तर इथं आपण टेक्स्ट कलरिंग करू शकतो. लिंक जर द्यायची कुठल्या पण याला तर टेक्स्ट सिलेक्ट करून इथे लिंक्स आपण देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला देता येईल. दिल्यानंतर आता तुम्ही इथे सगळं पॅरेग्राफ टाकला, तो न्यूज टाकली. न्यूज टाकल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, ती न्यूज कशाच्या रिलेटेड आहे, ब्रँड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, होम पेजवरती आपल्याला सिलेक्ट करायची, अर्थ व्यवसाय संबंधित आहे, आंतरराष्ट्रीय आहे, आरोग्य संबंधित आहे, ई पेपर आहे, कृषी आहे, कोकण आहे, क्रीडा आहे, खानदेश, नोकरी, पर्यटन, कशाच्या संबंधित आहे, पश्चिम महाराष्ट्र, मनोरंजन, सांस्कृतिक, मराठवाडा, महाराष्ट्र, महिला, राजकारण, राशी भविष्य, राष्ट्रीय, विदर्भ, विदेश, शैक्षणिक, सामाजिक, साहित्य.
ज्या संबंधित ती बातमी असेल त्याच्यावरती एकाच कोणत्याही कॅटेगरीवरती क्लिक करायचं, 2 कॅटेगरीवरती क्लिक नाही करायचं आहे. जसं की सामाजिक असेल, सामाजिकवरती आपण क्लिक केलं, ठीक आहे. ब्रेकिंग असेल तर ब्रेकिंगवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं आता सामाजिक आहे तर मी सामाजिकवरती क्लिक केलं, मला जर ती काढायचं आहे सामाजिक, मी काढला. पुन्हा शैक्षणिकवरती तर फक्त शैक्षणिकवरती ठेवायचं. त्यानंतर खाली इथे ज्या न्यूजला तुम्हाला जी इमेज सिलेक्ट करायची, तर इथनं आपल्याला ती इमेज सिलेक्ट करायची, सेट फीचर्ड इमेज. इथून मी जी पण इमेज असेल मीडियामध्ये ऑलरेडी जी असेल तर त्यातनं मी इथून घेऊ शकतो, किंवा याच्यात नाही आहे तर मी इथे अपलोड फाईल्समध्ये जाईल आणि सिलेक्ट फाईल करेल. जशी मी सिलेक्ट फाईल केली, ती फाईल माझ्या मोबाईलमधली असेल किंवा डेस्कटॉपमधली असेल, ती सिलेक्ट होईल आणि ती मी इथे सिलेक्ट करेल. सिलेक्ट केल्यानंतर ती इमेज तुम्हाला इथे शो होईल. शो झाल्यानंतर आता तुम्हाला इथे टेम्पलेट्स काहीच नाही करायचं आहे, टेम्पलेट्सला डिफॉल्ट ठेवायचं आहे, त्याला चेंजेस नाही करायचे तुम्हाला. आणि इथे पण वरती तुम्हाला कुठलेच चेंजेस नाही करायचे आहेत, सेम ॲज इट इज ठेवायचे सगळं काही. इथे तुम्हाला पब्लिश करायची. पब्लिश जशी तुम्ही कराल तर त्यावेळेस ती पब्लिश होईल. जर तुम्हाला पब्लिश नसेल करायची, म्हणजे डायरेक्ट पब्लिकला शो नाही करायची, तर इथे तुम्हाला सेव्ह ड्राफ्टवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह ड्राफ्टवरती क्लिक केल्यानंतर जर आपल्या ॲडमिन कोणी असेल किंवा सिनियर पर्सन असेल, तुम्हाला ती त्यांना बातमी दाखवायची असेल तर सेव्ह ड्राफ्ट करून ठेवा आणि त्यांना सांगा की तुम्ही अगोदर बातमी बघा आणि त्यानंतर आपण तिला पब्लिश करू. तर मग ते सेव्ह ड्राफ्ट करतील. सेव्ह ड्राफ्ट केल्यानंतर ते त्या बातमीला पब्लिश करतील. पब्लिश झाल्यानंतर ती बातमी वेबसाईटवरती तुम्ही जी शैक्षणिक कॉलम सिलेक्ट केला होता, मग शैक्षणिकमध्येच ती डिस्प्ले होईल ती बातमी. जो कॉलम तुम्ही सिलेक्ट केला होता त्याच कॉलमवरती ती बातमी तुम्हाला शो होईल. आता मी एक उदाहरण दाखवतो. वेबसाईटमध्ये आपण वेगवेगळ्या कॅटेगरी बनवलेल्या आहेत. जसे की इथे ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजमध्ये ज्या बातम्या आपण टाकतो, सिलेक्ट करतो, त्या सर्व इथं दिसतात. त्यानंतर टॉप न्यूजमध्ये आपण ज्या बातम्या टाकतो त्या सर्व इथं तुम्हाला दिसतील, टॉप न्यूजमधल्या. त्यानंतर बॅनरमधल्या ज्या न्यूज आहेत बॅनरमध्ये टाकलेल्या त्या सर्व इथं तुम्हाला दिसतील. त्यानंतर ब्रेकिंग न्यूजमध्ये ज्यावरती आपण टाकल्या होत्या त्याच एक बातमी इथे हायलाईट होईल ब्रेकिंग न्यूजमध्ये. एज्युकेशनल रिलेटेड इथे बातम्या हायलाईट होतील. त्याच्यानंतर नॅशनल ज्या असेल आंतरराष्ट्रीय बातम्या, त्या राष्ट्रीय बातम्या इथे हायलाईट होतील. त्यानंतर जे आपण पर्यटन, नोकरी, मराठवाडा संदर्भित जे पाहिले होते इतर, तर ते सर्व इथं तुम्हाला दिसतील. त्यानंतर जे जुन्या बातम्या असतील त्या सर्व जुन्या बातम्या तुम्हाला इथं शो होतील. त्या बातम्या जशा हव्यात तशा तुम्ही त्या इथे सेट करू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे बातम्या अपलोड करू शकता. अगोदर सर्वप्रथम मग पण सेव्ह ड्राफ्ट करा. सेव्ह ड्राफ्ट केल्यानंतर तुमच्या सिनियर पर्सनला ती बातमी दाखवा. त्यानंतरच ती बातमी वेबसाईटवरती पब्लिश करा. धन्यवाद.